शिवाजी महाराज म्हणजे कोण 350 वर्षा पहिली जेन्ना गोंयान फक्त गोंयाचो जर इतिहास काडटलो जाल्यार शिवाजी महाराजाचो इतिहास भरपूर आसा पण फक्त गोंयाचे जर उलयतले आमी जाल्यार 350 वर्षा पहिली गोंयान शिवाजी महाराज येयलो कित्याक लागून येयलो गोंयान आणि वेंगुर्ला तशेंच इंडियन फुलाचे मुघलाचे राज्य चलताले वेंगुर्ला डचांचे राज्य चलताले आणि तशेंच आणि तुमच्या जर मनगटान जर इतली पावर आसा तुमच्या जर मनगटान काकणा बायलांची काकणा वयचे पेक्षा जर मनगट तुमचे मोठे आसा जाल्यार दिया म्हाका हात आमी घडोवया शिवाजी महाराजांचे एक अधुरे स्वप्न जे अजूनही उरला ते म्हणजे फक्त हिंदवी स्वराज आणि हिंदवी स्वराज सांगावं त्यांना जमत नसेल तर शिवसेना आणि गोव्यातले शिवप्रेमी हे करून दाखवतील म्हणजे दाखवतील कारण की हा दम आहे तो आमच्या हिंदुत्वातला आणि आमच्या राष्ट्रवाच्या प्रेमाचा सगळ्यांना आम्ही असं आव्हान करता की त्यांनी बारीक बारीक मदत करून आम्ही शिवमूर्ती उभारूया आणि आमचे शिवप्रेमीचं एक नाव धरूया सर